नागरिकांना मी आव्हान करतोय की आजच्या दिवसापासून परत एकदा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणण्याचे, खास करून आपण ज्या पद्धतीने मुलांना म्हणतोय की त्यांनी त्यांचे विचार आचरणात आणण्याचे प्रयत्न करावे। विजनरी नजरेतनं छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक, मग त्यांचा घोडादौड असेल किंवा त्यांचा नेव्ही फोर्स असेल, अशा प्रत्येक गोष्टी आपण म्हणतोय की 350 वर्षापूर्वी म्हणजे 16व्या शतकामध्ये ह्याचा विचारही कोणी करू शकत नसेल तर तो विचार खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी केला असेल। मग इंग्रज असेल, पोर्तुगीज असेल, डच असेल, फ्रान्स असेल, या सगळ्यांच्या विरोधामध्ये लढण्याची खरी ताकद त्यावेळी आपल्या या पूर्ण हिंदुस्थानामध्ये जर कोणाकडे होती तर ती फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांकडे होती। त्यांची ती विजनरी लीडरशिप होती। त्याने त्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी शिवाजी महाराजांचं कार्य हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नव्हतं, तर त्याने गोवा करून कर्नाटक, केरळ आणि टिल पॉंडिचेरीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य त्यावेळी होतं। उभ्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त स्वराज्याचे संस्थापक जरी असले तर एक धुरंधर ते राजकारणी होते। त्यांनी त्यावेळेला कित्येकशे असे प्रकल्प, म्हणजे आज जी पगारदारी जी आहे, जी पगारदारी जर कोणी जर जगातला हा पहिला राजा आहे ज्याने पगारदारी ही सुरू केलेली आहे आणि आज आपण ती फक्त त्याची अंमलात आणू इच्छितो। राजाच्या केसालाही धक्का लागला तर कुत्र्याप्रमाणे ताणून मारू तुला। अरे वाघाची शिकार करणं काही सोपं नसतं आणि कुणीही त्याचं स्वप्न सुद्धा बाळगू नये। त्यांचे कार्य असा, त्यांच्यानी एक हिंदुत्व राखून त्यांच्यानी एक धर्माचे प्रोटेक्शन दिला, तांकां लागून ताणें हांगा एक मूर्ती स्थापन केल्या। हांव अशें मागता ज्यांच्या कडेन घरान जागो आसा त्यांच्यानी प्रत्येक घरांनी अशी मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती लावपाची।